सगळे गाईज गाईज करतात, आपण वेगळं काहीतरी म्हणू. तर फायनली आम्ही आलो आहोत आमच्या रानामध्ये. आणि स्टार्टिंगपासून व्लॉग नाही बनवला. त्याचं कारण असं की मी पप्पासोबत आले आणि हा ऑलरेडी पुढे आला होता माझ्या. मग आम्हाला कॅमेरा जास्त ओपन नाही करता आला, थोडं घाबरावं लागतं. हां, संत्र्या घेऊन आला तर चल ना, मला पण यायचं. चल आपण आणू. तर हे असे तिकडं काका आमचे गिरणी गवत गाडीमध्ये भरू राहिलेत. किती भारी राव गावाकडची लाईफ. मस्त सनसेट, किती छान वातावरण आहे. आमची कार्तिकी पाहिजे होती इथं, कारण माझ्यापेक्षा ती चांगलं बेटर बोलू शकते व्लॉगमध्ये. ती नाही तर तिची जागा मला घ्यावी लागते इथं बोलायला. हा आमचा लाजूळा प्राणी नुसतं फेस बॅक साईड करतोय आणि याला सिनेमॅटिक ग्राफर बनायचं आहे, ग्राफिक डिझायनर. आदर्श इकडे बघ. ह्याचे काय ऐका ना त्याला बैल आवडते ना का आजचा दिवस. आदर्श चल ना राव, आपल्याला संत्री आणायला जायचंय. एक तिकडे गेला संत्रीच्या बागामध्ये, पळ लवकर. गेला नाही हाती लागत. तर राणी तर नाही, पण आदर्शचा राजा बैल घुसलाय रानामध्ये. अय बाबा मला मारशील काय? मग आता तो ट्रेंड चालू आहे, राणी माझ्या मळ्यामध्ये घुसती का. आणि आम्ही ट्रेंड फॉलो करणार नाही असं होणारच नाही. बरे कधी घेतले. आणि जर उगाच फेमस झाला तर आमच्या लेकराला बोलून तर काही फायदा नाही होणार आहे. येस, घरीच यायचंय. चलो. आमचे पाटील चढले गाडीवर. तू बाजूला येणार आहे का केवळ त्याचा व्हिडिओ घ्यायचा. अयो मला सोडून चालले बोये. ए माझ्या अंगावर आले कसे आऊंगी मैं. थांबा व्हिडिओ घेते. बैल कोण साईडला झाले. हे बुजा इकडे बघ. तर कार्तिकी असती तर म्हणली असती ही मजा फक्त गावाकडच अनुभवायला मिळते. तर हा पाट आहे आणि हा इंग्रजांच्या काळापासून तुम्हाला बेटर प्रकारे फक्त काकाच सांगू शकतात आमचे. हा सांगा बरं, मला एकदा सांग मग मी सांगते. तर तुम्हाला हे पाटाच्या पलीकडची पूर्ण आंब्याची लाईन दिसते आहे का, आंब्याच्या झाडांची. तर हा जिथपर्यंत पाण्याचा कॅनल आहे ना तिथपर्यंत पूर्ण साईडने आंब्याचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि इंग्रज जाता जाताच फक्त एवढं चांगलं काम करून गेलेत. तर मी तुम्हाला एक सुंदर दृश्य दाखवते आता. हे बघा, रानातून येता जाता दिसत. तर आमच्या गावातून येता जाता हे एक सुंदर दृश्य दाखवते मी तुम्हाला. येता जाता याचा अनुभव घेतो आम्ही ऑलवेज. रानातून येता जाता हा रोजचा रोड आहे आमचा. पण झाडामुळं काय महान मंदिर. तर गाडीमध्ये हळूहळू हळूहळू आता आपण पोचलो आहेत पुलापर्यंत. हा पूल सुद्धा इंग्रजांच्या काळामधला आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी सगळे इंग्रजांचं सांगते, पण एक हिस्टोरिकल म्हणून सांगते मी तुम्हाला. असं नाही की मी ॲप्रिशिएट करते त्यांना. फोटो अपलोड करा. फोटो काय का फायनली आम्ही घराच्या जवळजवळ पोहोचत आलो आहोत आता. तुम्ही नाही किती छान वातावरण झालंय हे. हे नादात बैल नवीन आहेत आमच्या, जरा जातीन खाली पाटात. त्याच्यामुळे थोडं गाड्या येऊ जाऊच तर सिंगल रोड असल्यामुळं आम्हाला थांबावं लागतंय मध्ये मध्ये.
पण जे गावाकडे करमतं ते कुठंच करमत नाही. हे आमचं गाव नाही एवढं विलेज टाईप नाही, विलेज टाईप कॉम्बो आहे हे सिटी पण आहे गाव पण आहे. शुगर केन. तर तुम्ही बघू शकता इथून आम्हाला शुगर फॅक्टरी पण जवळ आहे, पण त्याचे खूप सारे नेगेटिव्ह इम्पॅक्ट्स पण आहेत, तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असतील, सांगायची गरज नाही आहे. इथं जवळच पेट्रोल पंप पण आहे शुगर फॅक्टरीच्या जवळच, हा दिसतोय. याला तिकडून पलीकडून डांबरीचा रोड आहे. आता गावाकडच्या भाषेमध्ये डांबरीचा रोड आहे, इकडे काय हायवे वगैरे नाही येतं. तर असं आम्ही झुक गाडी करत चाललो आहोत. नियर बाय 1.5 किमी आमचं वावर आसन. तर हे काका म्हणतायत आमचे वावर नाही शेत म्हणायचं, पण यू नो रूट्स फॉलो करतो आम्ही. जी आमची लँग्वेज आहे तीच आम्ही यूज करतो. तर आता नियर बाय आलो तर आम्ही, आणि लोक आम्हाला हसतील म्हणून आम्ही आमचा व्लॉग बंद करतो जरा. सो बाय बाय.